महेश, सुरू केव्हा करायचं सांगा मला. हो, सुरू झालेलं आहे. आता आपण लाईव्ह आहोत. मी आता सुरू करतो. हां चल. गुड मॉर्निंग एवरीवन. टुडे वी गॅदर हिअर फॉर द नॅशनल वेबिनार ऑन प्रोफेसर सी आर राव द रोल मॉडेल ऑन दिस टॉपिक. वन रिसोर्स पर्सन गोइंग टू टॉक, तर नेम इज कॅप्टन डॉक्टर मुकुंद गोरे खर्डेकर मॅडम. शी इज रिटायर्ड प्रिन्सिपल इन गव्हर्नमेंट आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स कॉलेज. नाऊ आय रिक्वेस्ट टू आवर ऑनरेबल प्रिन्सिपल सर टू प्लीज इंट्रोड्यूस आवर रिसोर्स पर्सन इन ब्रीफ. Okay, good morning to all the participants. Myself, Dr. M. K. Patil, in charge principal, Padma Bhushan Vasantrao Dada Patil Mahavidyalaya, Kavte Mankad. Today, we have organized a national webinar on behalf of Professor C. Centenary. Padma Vibhushan, Professor C. R. Rao is a very distinguished scientist and highly eminent statistician, completing 100 years of his life tomorrow. On behalf of his 100th birthday, Padma Bhushan Vasantrao Dada Patil Mahavidyalaya Kavte Mankad, District Sangli, Maharashtra, is organizing national webinar entitled Professor C. R. Rao, the Role Model. Entire world is celebrating Professor C. R. Rao's centenary year by organizing conferences, seminar, and workshops from 10 September 2019, that means from last year. At that time, in his message, Professor C. R. Rao said that statistics is the science of learning from data. Today is the age of data revolution. There is therefore a heightened need for statistics, both in terms of training in statistics to help analyze and interpret the data, and in terms of research to answer new questions arising from the data. The demand for statisticians is growing. For instance, the US Bureau of Labor lists statistics field and predicts it will grow by 33% between 2016 and 2026. It's my pleasure that I meet Professor C. R. Rao twice in my life, one in Andhra University Visakhapatnam in year 2010, and secondly in North Carolina State University Raleigh, USA in 2011. Now I will introduce in brief the eminent resource person for today's webinar. Dr. Kumud Gore Kherdekar, Madam, is the retired principal of Government College of Arts and Science, Aurangabad. She was NCC officer for 10 years and designated by captain of 7th Maharashtra Girls Battalion NCC Aurangabad Group. She was head of the Department of Statistics for 24 years. She has published 13 research papers and completed 2 research projects. She has 8 awards in her credit. She is a author of Sankhya Shastratil Dhruvatara, Professor C. R. Rao. She has completed one research project of UGC, that is a study of Padma Vibhushan Professor C. R. Rao's life and his contribution to statistics. And output of this and the name of the book is Sankhya Shastratil Dhruvatara, Professor C.R. Rao. Now I request to Dr. Kumud Gore Kherdekar Madam to address to the audience. Over to Dr. Kherdekar Madam. Namaskar. Aaj Yakshani. आज या ऐतिहासिक क्षणी ज्या वेळेला प्रोफेसर सी आर राव पद्मविभूषण प्रोफेसर सी आर राव उद्या वयाची 100 पूर्ण करत आहेत आणि 101व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत, त्या वेळेला ह्या जागतिक संख्याशास्त्रज्ञाच्या ह्या इव्हेंटचे आपण सर्व साक्षीदार आहोत.
we are all witnessing this event. Not only that, ki apan tyache participate pan karto ahot, tyamule hya prasangi mi aplya sarvancha manapasun abhinandan karte ki apan ya kshanache sakshidar hou shaklo. Ya kshani mi professor C.R. Rao yanchahi hardik abhinandan karte ani tyanna pudhil ayushyasathi khup shubhechha dete. संख्याशास्त्राला जागतिक स्तरावर नेऊन ठेवणारी ही व्यक्ती भारतीय आहे याचा आपल्या सर्वांनाच खूप अभिमान आहे. त्यांच्याबद्दल च्या अनेक गोष्टी आपण शिकलेलो आहोत आणि आपण बऱ्याच जणांनी त्या शिकवलेल्या देखील आहेत. क्रामेर राव इनइक्वालिटी असो, क्रामेर राव लोअर बाउंड असो, रावज टेस्ट असो, ऑर्थोगोनल अरेज असो, या सगळ्या गोष्टी आपण शिकलेलो आहोत आणि लिनियर स्टॅटिस्टिक्स अँड इट्स ऍप्लिकेशन्स हे पुस्तक तर आपण बायबल सारखं नेहमीच वापरलेलं आहे आणि या माध्यमातून आपण राव सरांना नेहमीच ओळखतो. त्यामुळे त्यांचं ह्या विषयांवर मी फारसं बोलणार नाहीये. फक्त आज जो मला विषय दिलेला आहे की प्रोफेसर सी आर राव अ रोल मॉडेल, या विषयावर मी आपल्याशी माझे अनुभव आणि या पुस्तक लिहिण्याच्या दरम्यान मला जे काही अनुभव आले ते आणि मग त्या संदर्भातले काही किस्से काही त्या वेळेला लोकांनी सांगितलेले आहे या सगळे आपल्याशी मी शेअर करणार आहे. आणि एक रोल मॉडेल म्हणून वेगवेगळ्या पर्स्पेक्टिव्हनी सी आर राव सर कसे आहेत हा माझा जो अनुभव आहे तो मी आपल्याशी शेअर या ठिकाणी करणार आहे. मला प्राचार्य एम के पाटील सर यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी कवठे महांकाळ सारख्या एका छोट्या गावामध्ये असून देखील एवढे परिश्रम घेऊन हा वेबिनार आयोजित केला. कोष्टी सरांनी त्यामध्ये खूप मोठा त्यांचा सहभाग आहे आणि त्यांनी सुद्धा त्यामध्ये खूप परिश्रम घेतले आहेत. तर त्या मला माहिती आहे की एखादा छोटा इव्हेंट ऑर्गनाईज करायचा असेल तर आपल्याला किती कष्ट करावे लागतात, किती त्यासाठी तयारी करावी लागते, ही सगळी तयारी या दोघांनी आणि त्यांच्याबरोबर कांबळे सरांनी देखील केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक त्यांचेही अभिनंदन करते. कोष्टी सरांमुळेच माझी आज आपल्याशी हा संवाद होऊ शकतोय. काय तर रिटायरमेंट नंतर 3 वर्षांनी पुन्हा आपल्या विषयाच्या लोकांशी संवाद साधण्याची संधी मला कदाचित मिळाली नसती, पण मी त्याबद्दल कोष्टी सरांची सुद्धा विशेष आभारी आहे. एकच मिनिट आपण हे करूया. फुल स्क्रीन. एकच मिनिट हा, एक सेकंड फक्त. कंट्रोल एफ केलं तरी हो, एफ फाय केलं ना, एफ फाय केलं तरी हो हो. दिसतंय आता सर्वांना? दिसतंय, क्लिअर क्लिअर आहे. हा ठीक आहे, धन्यवाद. माझी आणि मी हे जे प्रोजेक्ट घेतलं ते घेण्यापूर्वी माझी आणि सी आर राव सरांची पहिल्यांदा भेट झाली होती ती श्रीलंकेच्या कॉन्फरन्समध्ये. तिथे मला इन्व्हायटेड स्पीकर म्हणून बोलावलं होतं आणि पेपर प्रेझेंट करण्यासाठी मी श्रीलंकेला गेले आणि अर्थातच सी आर राव सर येणार आहेत हे माहीत असल्यामुळे मी त्यावेळेला तिथे जाण्याचा जास्त माझा अट्टहास होता. तर मी त्यावेळेला तिथे गेल्यानंतर पहिल्या दिवशी तर मला सरांशी बोलण्याची हिंमतही झाली नाही खरं म्हणजे, पण दुसऱ्या दिवशी मग एकत्र हिंमत करून मी त्यांना भेटले आणि त्यांना भेटल्यानंतर मला जो काही अनुभव आला तो फारच वेगळा होता. की असं वाटलं नाही की आपण जागतिक दर्जाच्या एखाद्या व्यक्तीशी आपण बोलतो आहोत. इतक्या सहजतेने ते माझ्याशी बोलले आणि मला लक्षात आलं की हा माणूस खूपच निगर्वी आहे. कारण एक त्यांच्याबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पनांचा अभ्यास करण्याव्यतिरिक्त मला त्यांच्याशी बद्दलशी काही माहिती नव्हती.
पुढे ह्या पुस्तकासाठी त्यांनी जे जे काही केलं ते पुढच्या ह्याच्यामध्ये येईलच माझ्या, परंतु आपण एक त्यांच्या याचा अभ्यास करताना, त्यांच्या रोल मॉडेल म्हणून अभ्यास करताना, ते विद्यार्थी दशेमध्ये शाळेमध्ये विद्यार्थी असताना ते कसे होते याचा जर थोडासा अभ्यास केला किंवा याची जर माहिती घेतली, तर ते सी आर राव सर अतिशय सामान्य कुटुंबातून आलेले होते. आई त्यांची अशिक्षित होती आणि वडील पोलीस इन्स्पेक्टर होते. पण आई अशिक्षित असली तरी त्यांना अभ्यास काय महत्व आहे, शिक्षणाचं काय महत्व आहे हे माहिती होतं. आणि त्यामुळे सी आर राव सर स्टॅटिस्टिक्स आणि ट्रूथ या त्यांच्या पुस्तकामध्ये असं म्हणतात की मी हे पुस्तक माझ्या आईला डेडिकेट केलेलं आहे, कारण तिने मला सकाळी 4 वाजता उठवून अभ्यासाला बसवलं, मला तेलाचा दिवा लावून दिला आणि माझ्याकडून अभ्यास करवून घेतला. त्या माझ्या आईला मी हे पुस्तक डेडिकेट करतोय. सी आर राव सरांचे वडीलही त्यांच्या शिक्षणाबद्दल खूप जागरूक होते आणि त्यांना त्यांनी सी आर राव सरांची गणितातली झेप त्यांना कळली होती, त्यांची गणितातली गती त्यांना कळली होती, त्यामुळे गणितामध्ये त्यांनी पुढे करिअर करावं असं त्यांना वाटत होतं. त्यांचे वडील पोलीस इन्स्पेक्टर असल्यामुळे बऱ्याचशा त्यांच्या बदल्या होत असत आणि त्यामुळे सी आर राव सर बऱ्याच वेगवेगळ्या शाळांमध्ये शिकले. तर असंच ते ज्या वेळेला विशाखापट्टणमच्या मिसेस एव्हीएन स्कूलमध्ये जेव्हा ते गेले 9वी 10वी मध्ये, तर तोपर्यंत त्यांचं ते स्वतः जरी तेलगू असले, मातृभाषा तेलगू असली, तरी शास्त्रोक्त भाषण तेलगू भाषेतलं फारसं झालेलं नव्हतं आणि त्यांना त्यातलं व्याकरण वगैरे काही येत नव्हतं. शाळेमध्ये एकदा त्यांच्या टीचरनी त्यांना विचारलं काहीतरी व्याकरणावरचा प्रश्न आणि तो त्यांना आला नाही सांगता, आणि त्यावेळेला त्यांच्या ज्या शिक्षिका होत्या त्या काहीतरी त्यांना बोलल्या. ती गोष्ट त्या लहान मुलाला इतकी लागली की त्यांनी जाता जाता ते पुस्तक व्याकरणाचं एक विकत घेतलं आणि रात्री बसून त्याचा अभ्यास केला आणि दुसऱ्या दिवशी वर्गात आल्यानंतर त्या शिक्षिकेला सांगितलं की मला कुठलाही प्रश्न विचारा, असं एक प्रकारचं आव्हान त्यांनी दिलं त्या शिक्षिकेला त्या लहान वयामध्ये. आणि त्या शिक्षिकेने जेवढे प्रश्न विचारले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्यांना आली. म्हणजे एका रात्रीमध्ये सगळे प्रश्न सगळं व्याकरण समजून घेणं, ते पाठ करणं, याच्यासाठी लागणारी कुशाग्र बुद्धी त्यांच्याजवळ जशी होती तशीच मेहनतीची तयारी होती आणि एक प्रकारची जिद्द होती. ही जिद्द त्यांना पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये कामाला आली आणि संशोधनामध्ये त्यांनी एवढं मोठं कार्य केलं असं मला वाटतं. या शाळेमध्ये असताना त्यांना सी व्ही रामन यांच्या वडिलांच्या नावाने सी व्ही रामन यांनी एक शिष्यवृत्ती ठेवली होती फिजिक्स विषयासाठी आणि सी व्ही रामन सुद्धा त्या शाळेचे विद्यार्थी होते. तर ह्या माजी विद्यार्थ्यांनी ते ठेवलेलं असल्यामुळे ती शिष्यवृत्ती यांना मिळाली सी आर राव सरांना. आणि त्या क्षणी त्यांचं मन थोडस विचलित झालं की आपण फिजिक्समध्येच करिअर करावं का, एखाद्या ठिकाणी आपल्याला यश मिळालं की आपल्याला असं वाटतं की आपण ह्यातच पुढे जावं. पण शेवटी त्यांनी विचार केला, त्यांच्या वडिलांशी आईशी सल्ला मसलत केली आणि त्यांनी गणिताचंच आणि संख्याशास्त्रात पुढे करिअर केलं, ते पुढे आपल्यामध्ये येईलच. तर त्यांनी घेतलेला निर्णय किती योग्य होता हे पुढे कालांतराने सिद्धच झालं. असाच एक थोडासा कॉन्ट्रडिक्टरी प्रसंग त्यांच्या आयुष्यातला आहे की अब्दुस सलाम नावाचे एक त्यांचे मित्र झाले होते अमेरिकेत गेल्यानंतर आणि त्यांना संख्याशास्त्रामध्ये करिअर करण्याची इच्छा होती. तर त्यावेळेला त्यांनी विचार सी आर राव सरांशी सल्ला मसलत केली तेव्हा सी आर राव सर असं म्हणाले की नाही नाही तुम्ही फिजिक्स मध्ये करिअर करा. आणि ते इतकं खरं झालं पुढे की 1979 साली अब्दुस सलाम यांना फिजिक्स विषयातलं भौतिक शास्त्रातलं नोबेल पारितोषिक मिळालं. तर स्वतःसाठी योग्य विचार करणं आणि इतरांसाठी सुद्धा योग्य विचार करणं हे सगळं त्यांच्या आपल्याला व्यक्तिमत्वातून या ठिकाणी दिसतं असं मला वाटतं. त्यानंतर वडिलांच्या इच्छेनुसार त्यांच्या आवडीनुसार त्यांनी गणितात करिअर करायचं ठरवलं आणि बी ए ला गणित हा विषय घेऊन ते आंध्र युनिव्हर्सिटीमधून पहिले आले. हा प्रसंग तर म्हणजे त्यांच्या बुद्धिमत्तेला सगळं हे साजेसच होतं, ते या ठिकाणी मला नाही शेअर करायचं. मला त्या पुढची गोष्ट शेअर करायची आहे की पहिले आले आणि त्यांना संशोधनामध्ये करिअर करायचं होतं आणि म्हणून आता शिष्यवृत्ती मिळवायची आणि ती मिळणारच आणि पुढे पोस्ट ग्रॅज्युएशनला ऍडमिशन घ्यायची असं ठरलं. पण एक दिवस त्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करायला उशीर झाला म्हणून मग सी आर राव सर त्यावेळेच्या व्हीसींना भेटले आणि ते म्हणाले की मला ही शिष्यवृत्तीला ऍप्लिकेशन करायला अर्ज करायला उशीर झालाय, तर माझा अर्ज तुम्ही घ्या. पण त्यावेळी त्यांनी तो घेतला नाही. वास्तविक पाहता एकही अर्ज आलेला नव्हता ह्यांचा. इट वॉज द ओनली ऍप्लिकेशन
फॉर दॅट स्कॉलरशिप. पण तरीही त्या ऑक्सफर्डमध्ये शिकून आलेल्या ऑक्सफर्डमध्ये जाऊन आलेल्या त्या कुलगुरूंनी सी आर रावचं ऍप्लिकेशन स्वीकारलं नाही. तेवढा ओपन माइंडेडनेस त्यांनी दाखवला नाही. पण कदाचित हे खूप चांगलं झालं की काय असं पुढच्या काही घटनांवरून आपल्याला म्हणायला हरकत नाही की हे झालं नाही म्हणून मग आता काय करायचं. मग कुणी त्यांना सल्ला दिला की तुम्ही ICS व्हा, इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये जा. मग त्याची चौकशी केल्यानंतर कळलं की 1.5 वर्ष त्यांचं वय कमी पडतंय, कारण सी आर राव अवघ्या 19व्या वर्षी ते ग्रॅज्युएट झाले. मग त्याच आता पुढे काय करायचं. त्याच वेळेला जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया मधली एक जाहिरात आली होती, त्याला त्यांनी अप्लाय केलं आणि थोडे दिवस नोकरी करू, 1.5 वर्ष मग ICS हो, असा काहीतरी विचार त्यांच्या मनामध्ये होता. त्या नोकरीसाठी त्यांना कलकत्त्याला इंटरव्ह्यू साठी बोलावण्यात आलं आणि त्या काळी ते हैदराबादहून विशाखापट्टणमहून कलकत्त्याला गेले इंटरव्ह्यू साठी. इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू 19 वर्षाच्या इंटरव्ह्यू मध्ये त्या मुलाला, 19 वर्ष वयाच्या मुलाच्या इंटरव्ह्यू मध्ये त्यांना प्रश्न विचारला की सर्व्हे करण्यासाठी तुम्हाला जर आफ्रिकेला जावं लागलं तर जाल का तुम्ही. त्या मुलाने काय उत्तर द्यावं, त्यांनी असं म्हटलं की मला आईला विचारावं लागेल. त्यांच्या वयाला ते साजेसच होतं, पण इंटरव्ह्यू मध्ये ते पटणारं पचणारं पचनी पडणारं उत्तर नसल्यामुळे त्यांना तिथे सिलेक्शन झालं नाही आणि अतिशय निराश मनाने ते परत जिथे उतरले होते ज्या हॉटेलवर तिथे आले तेव्हा तिथेच त्याच हॉटेलवर राहणाऱ्या एका सुब्रमण्यम नावाच्या व्यक्तीशी त्यांची ओळख झाली आणि मग त्यामधून त्यांना कळलं की सुब्रमण्यम हे मुंबईला एका ऑफिसमध्ये काम करतात आणि एका ISI नावाच्या इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट नावाच्या संस्थेमध्ये ट्रेनिंग घेण्यासाठी ते आलेले आहेत. आणि मग त्या संस्थेची माहिती सुब्रमण्यमनी सांगितली आणि संख्याशास्त्राचं खूप काही कौतुक केलं की हा उद्याचा विषय आहे असं तसं. मग सी आर राव सर म्हणाले ठीक आहे मी उद्या येतो तुमच्या बरोबर. मग ते ISI मध्ये गेले, त्यावेळेला ISI प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये होती आणि तिथे एक 2 खोल्यांमध्ये ISIच ऑफिस होतं. मग तिथे ते सगळं त्यांनी पाहिलं, तिथले रिसर्च पेपर्स पाहिले आणि त्यांना असं वाटलं की आपणही करू शकतो आणि ते करायचं ठरवलं आणि त्यांनी ऍडमिशन साठी अप्लाय केलं. ऍडमिशन मिळाली आणि घरच्या आर्थिक आणि इतर अडचणी सगळ्या पार करून त्यांनी ISI या संस्थेमध्ये प्रवेश घेतला. यावरून म्हणजे त्यांचा काय पॉझिटिव्ह ऍटिट्यूड किती होता, किती सकारात्मकतेने विचार करत होते ते हेच मला वाटलं. नाहीतर आपण काय म्हटलं असतं की मला इथे ऍडमिशन नाही मिळाली, तिथे स्कॉलरशिप नाही मिळाली, इथे नोकरी नाही मिळाली, मी आता काय करू, असा आपल्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाने विचार केला असता. पण तसं न करता ते पुढे त्यांनी ISI मध्ये ऍडमिशन घेतली आणि पुढे जे काही घडलं ते आपल्या सर्वांच्या समोरच आहे. असाच एक किस्सा थोडासा त्यांचा, ज्या वेळेला ते इलिनियॉस विद्यापीठामध्ये व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून गेले होते, तिथे गेले त्यावेळेला कॉम्प्युटर्स अगदी नवीन होते आणि तिथे ते कॉम्प्युटर शिकले, कॉम्प्युटरचं ऑपरेशन तर शिकलेच पण कॉम्प्युटर प्रोग्रामिंग सुद्धा शिकले आणि मग आल्यानंतर आपल्या संशोधनासाठी हा सगळा उपयोग करून घ्यायचा असं त्यांची मनीषा होती, अशी त्यांची अपेक्षा पण होती. पण भारतीय मानसिकतेमध्ये ते काही बसलं नाही आणि मग त्यांना तसं ते करता आलं नाही. पण ते थांबले नाहीत, त्यांनी तिथे कम्प्युटर्स अँड फ्युचर ऑफ ह्युमन सोसायटी हे पुस्तक लिहिलं आणि या गोष्टीला चालना देण्याचा प्रयत्न केला. संशोधन म्हणून, ऍज अ रिसर्चर म्हणून जर आपण त्यांच्याकडे पाहिलं तर संशोधन हा त्यांच्या आयुष्याचा एक गाभा होता, एक महत्वाचा माइलस्टोन होता संशोधन. आणि संशोधनासाठी संशोधन हा त्यांच्या आयुष्याचा पाया होता असं म्हटलं तर चालेल. आपण किंवा सर्वसाधारणपणे व्यक्ती या कुठलं तरी काहीतरी मिळवण्यासाठी संशोधन करतात, पुढचं प्रमोशन मिळवण्यासाठी असेल, डॉक्टर लावण्यासाठी असेल किंवा अन्य काही कारणासाठी. पण संशोधनासाठी संशोधन करणारे माझ्या आयुष्यात तरी मी फार कमी लोक पाहिलेले आहेत. त्यांच्या संशोधनाची एक वेगळीच पद्धत होती. त्यावेळेला ते केम्ब्रिजमध्ये गेले, त्यावेळेला त्यांना ऍक्च्युअली महालोनोबिस D² वापरण्यासाठी तिथे बोलावलं होतं. अँथ्रोपोलॉजिकल स्टडी करायचा होता म्हणून डॉक्टर ट्रेवर या शास्त्रज्ञांनी PC महालनोबिसना लिहिलं की मला कोणीतरी असे विद्यार्थी पाठवा. आणि मग सी आर राव सर आणि आणखी एक व्यक्ती यांना दोघांना तिथे पाठवलं गेलं केम्ब्रिजमध्ये. आणि तर त्यावेळेला महालनोबिस D² वापरणं एवढंच अपेक्षित होतं, पण त्या मल्टीव्हेरिएट डेटासाठी जे जे लागेल त्या सर्वांचं यांनी संशोधन केलं सी आर राव सरांनी.
अँथ्रोपॉलॉजी मधले सगळे कोर्सेस पूर्ण केले. वास्तविक ते त्यांच्याकडून मुळीच अपेक्षित नव्हतं, कारण त्यांच्या बरोबर जे गेले होते त्यांनी अँथ्रोपॉलॉजीचं काम बघायचं आणि सीआरराव सरांनी स्टॅटिस्टिक्सचं काम बघायचं असं ठरलेलं असताना त्यांनी अँथ्रोपॉलॉजीचेही सगळे अभ्यासक्रम पूर्ण केले, संख्याशास्त्रातही रिसर्च केलं, स्वतः पीएचडी सुद्धा मिळवली. आणि ह्या सगळ्याचं त्यांच्या ज्या वेळेला ते परत आले 28व्या वर्षी, तेव्हा त्यांच्या नावावरती जवळपास 40 पेपर्स जमा होते. 28व्या वर्षी त्यांच्या नावावर 40 पेपर्स आणि पीएचडीची डिग्री जमा होती. अशा प्रकारचं संशोधन त्यांनी केलं. संशोधनाबरोबरच ज्यावेळेला ते आयएसआयचे डायरेक्टर झाले, त्यावेळेला आयएसआयचे डायरेक्टर म्हणून प्रशासनिक जबाबदारीमध्ये जास्त त्या डायरेक्टरचा वेळ जातो आणि मग संशोधनाकडे दुर्लक्ष होतं असं वाटल्यामुळे त्यांनी पहिल्यांदा आयएसआयची घटना बदलली आणि आयएसआयच्या डायरेक्टरचं पद हे 5 वर्षाचं केलं. आयएसआयचा डायरेक्टर ही फार मोठी पोस्ट आहे, कारण आयएसआय जेवढ्या काही संस्था जेवढ्या काही ब्रांचेस आहेत आयएसआयच्या, त्या सगळ्यांचा मुख्य म्हणजे आयएसआयचा डायरेक्टर आणि तो कलकत्त्याला असतो. आणि बाकीचे जे आहेत आयएसआय चेन्नई, आयएसआय आणखी दिल्ली, या सगळ्या ठिकाणचे जे आहेत त्यांना युनिट हेड म्हणतात आणि त्या सर्वांच्या वर आयएसआयचं डायरेक्टर पद आहे. तर हे डायरेक्टर पद त्यांनी 5 वर्षाचं ही घटना बदलली आणि ती मान्य झाली की ताबडतोब त्यांनी डायरेक्टर पदाचा राजीनामा दिला. एवढं मोठं पद सोडणं ही खरंच एक मोठी मोठ्या फार मोठं मन लागतं त्याला. तर ते त्यांनी सोडलं आणि त्यांना कारण त्यांना संख्याशास्त्रामध्ये संशोधनामध्येच त्यांचा जास्त भर होता. हे त्यांच्या संशोधनाबद्दलच्या आणखी बऱ्याच गोष्टी प्रसिद्ध आहेत. त्यात व्ही एम दांडेकर त्यांचे विद्यार्थी असताना काय घटना घडली ही बहुतेक आपल्याला माहीत असेल, त्यामुळे मी त्याचा इथे उल्लेख करणार नाही. पण पुढे त्यांनी ज्या क्रामरराव इनइक्वालिटीचा त्यांनी शोध लावला, त्याच्यावरती रिसर्च केलं, क्रामरराव लोअर बाउंड शोधून काढलं. पण मग हे क्रामर कुठून आले? तर सी आर राव सरांनी हा 43 सालीच हा पेपर केला होता, हे संशोधन लेख तयार केला होता, पण तो सबमिट करता करता 1945 आलं किंवा तो काही कारणाने तो 1945 मध्ये पब्लिश झाला. आणि मग क्रामरनी सुद्धा त्याच वेळेला हे संशोधन केलं. ज्यावेळेला क्रामर यांचं संशोधन प्रसिद्धीस आलं तेव्हा सी आर राव सरांनी निमान यांना कळवलं की हा हे रिसर्च मी अगोदरच केलेलं आहे. त्यावेळेला निमान यांनी त्या गोष्टीचं नामकरण केलं क्रामरराव इनइक्वालिटी आणि क्रामरराव लोअर बाउंड. मग त्याला खर तर राव सरांचं संशोधन आधीच होतं, त्यामुळे त्याला राव क्रामर असं म्हणायला पाहिजे होतं आणि त्याला रावायझेशन म्हणायला पाहिजे होतं. पण त्याची एक गमतीदार हे दिलं, त्याचं स्पष्टीकरण दिलं गेलं की राव क्रामर म्हणायला चांगलं वाटत नाही, क्रामरराव म्हणायला चांगलं वाटतं आणि रावायझेशन म्हणताना जी वाढकळते म्हणून तसं म्हणता येणार नाही. त्यामुळे बरेचसे गैरसमज झाले की बऱ्याच लोकांना असं वाटलं की क्रामर हे फर्स्ट नेम आहे आणि राव हे सरनेम आहे. तसाच एक प्रसंग पुढे सुद्धा घडला की राव ब्लॅकवेल थिअरम मध्ये जे काही कार्य काम आहे तो राव ब्लॅकवेल थिअरम सुद्धा राव सरांनी अगोदर पब्लिश केला होता आणि ब्लॅकवेल यांनी पुढे नंतर तो केला. मग एका परिषदेमध्ये त्याचं क्रेडिट ब्लॅकवेल यांना दिलं गेलं. त्यावेळेला राव सरांनी असं म्हटलं की मी अगोदर हे केलेलं आहे. बार्कसन होते त्यावेळेला आणि लिंडले होते, बार्कसन यांनी त्याला ब्लॅकवेलायझेशन असं म्हटलं. तेव्हा राव सर असं म्हणाले की मी अगोदर हा पेपर केलेला आहे आणि माझंही त्यात कॉन्ट्रीब्युशन आहे. तर बार्कसन असं म्हणाले की हो बरोबर आहे, पण ब्लॅकवेलायझेशन म्हणायला चांगलं वाटतं, रावायझेशन म्हणताना बरोबर वाटत नाही, म्हणून मी त्यांना ते क्रेडिट म्हणून ब्लॅकवेलायझेशन म्हटलेलं आहे. याच्याही पुढे जाऊन लिंडले असं म्हणाले की तुम्ही केलं होतं पण तुम्ही त्याचा प्रस्तावनेत उल्लेख केलेला नव्हता. रिसर्च पेपरच्या इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही जर त्याचा उल्लेख केला असता तर आम्ही असं समजलो असतो की त्या गोष्टीचं तुम्हालाही महत्व समजलेलं आहे. तुम्ही केलं पण त्याचं महत्व तुम्हाला माहित नव्हतं, त्यामुळे त्याला आम्ही क्रेडिट देत नाही. याच्यावर एखादी व्यक्ती चिडली असती, पण त्याच्यावर राव सर असं म्हणाले की मला माहित नव्हतं की प्रस्तावना ही त्यांच्यासाठी असते जे लोक फक्त प्रस्तावनाच वाचतात आणि पुढचा पेपर वाचत नाही. असं एक नर्म विनोद त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि ह्या गोष्टीच्या अनेक ठिकाणी नोंदी आपल्याला आठवतात दिसतात, पण त्यात कुठेही नाराजी दिसत नाही. तिथे सगळ्या विनोदी अंगानेच त्यांनी हे सगळे इन्सिडन्सेस, हे सगळे प्रसंग त्यांनी स्वीकारलेत
असं आपल्याला दिसतं. यात महत्वाची गोष्ट अशी की ऍज अ रिसर्चर म्हणून राव सरांकडे पाहताना राव सरांनी यावर्षी सुद्धा एक पेपर पब्लिश केलेला आहे. ही गोष्ट मलाही त्यांच्या सोबतची एक परवा मीटिंग रात्री 10:30 साडे 10 एक मीटिंग ऑर्गनाईज केली होती. त्यामध्ये 150 लोक होते पार्टिसिपंट. त्यामध्ये आय वॉज ऑल्सो वन ऑफ द पार्टिसिपंट. तिथे राहुल मुखर्जी यांनी सांगितलं की त्यांनी ह्या वर्षी सुद्धा एक पेपर पब्लिश केलेला आहे. आणि आणखी एक माहिती मला मिळाली की हँडबुक ऑफ स्टॅटिस्टिक्स चे जे काही खंड बरेचसे प्रकाशित झालेत आपल्यालाही माहिती आहे. त्यातले 5 खंड हे 2018, 2019, 2020 मधे झाले. 2 खंड हे 2020 मध्ये, 1 खंड झालेला मे 2019 ला. आणि त्याचं एडिटिंग सुद्धा राव सरांनी केलेलं आहे. म्हणजे ऍट द इयर एज ऑफ 100 इयर्स ऑल्सो ही इज स्टील वर्किंग. हे आपल्यासाठी खूपच महत्वाचं आहे. संशोधन करताना किंवा कामासाठी राव सर हे काहीही करायला तयार असत. या संबंधीची एक गंमत मला या ठिकाणी तुमच्याशी शेअर करावीशी वाटते की प्रोफेसर आर सी बोस हे ISI मध्ये होते आणि त्यांच्या बरोबर राव सरांनी काम करावं असं महालनोबिस यांना वाटत होतं. मग राव सरांची आणि महालनोबिस राव सरांची आणि आर सी बोस यांची भेटच होत नव्हती. तसं त्यांनी महालनोबिस सरांना सांगितलं. त्यावेळेला महालनोबिस म्हणाले की तू राव सरांची जी मुलगी आहे तिच्याशी संपर्क साध. मुलगी म्हणजे काय फार मोठी होती का? ती लहानशी एक मुलगी होती. मग तिच्याशी संपर्क साधायचा, तिच्याशी मैत्री करायची. म्हणून राव सर बंगाली शिकले, काही बंगाली कविता पाठ केल्या, काही बंगाली बडबड गीतं त्यांनी शिकली. याचाही उल्लेख परवाच्या त्या मीटिंग मध्ये बंगाली राव सर किती फ्लुएंटली बोलतात याचा उल्लेख ISI चे पूर्व डायरेक्टर विमल रॉय यांनी केला की ते इतकं चांगलं बंगाली बोलतात. अर्थात हा प्रसंगाचा त्यांनी उल्लेख केला नाही त्यावेळेला, पण हा प्रसंग मला माहिती आहे की त्यांनी आर सी बोस यांच्या थ्रू यांच्याकडे एंट्री कशी मिळवली तर त्यांच्या लहान 5-6 वर्षाच्या मुलीच्या थ्रू ती मिळवली. म्हणजे मला जर काम करायचं आहे, मला जर संशोधन करायचं आहे तर मी काहीही करायला तयार आहे त्यासाठी. म्हणून मी म्हणते की ते संशोधनासाठी संशोधन करत असत. आणि संशोधन करणं हे एखादं म्हणजे त्यांच्यावरती ते एक नशा त्यांना चढत असेल की आता बस मला हे करायचंय. आणि मग ते करण्यासाठी मला वाटेल त्या पद्धती मी पद्धतीने वाटेल त्या म्हणजे अर्थातच चांगल्या पद्धतीने, पण मी कुठल्याही एखादं छोटस काम जरी मला त्यासाठी करावं लागलं तर मी ते नक्की करेन. हा प्रकारचा त्यांचा अप्रोच होता. हा सुद्धा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक पैलू किंवा एक पर्स्पेक्टिव्ह असं आपल्याला म्हणता येईल, ज्या पर्स्पेक्टिव्हने मी त्यांच्याकडे या पूर्ण प्रोजेक्टच्या दरम्यान पाहिलेलं आहे. राव सर ऍज अन इंडियन सिटीझन हे सुद्धा कदाचित आपल्यापैकी काही जणांनाच माहिती असेल की त्यांना शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार मिळाला होता 1983 साली. त्यावेळेला चीन भारत युद्धाचे दिवस होते आणि 1963 साली 10,000 ही अमाऊंट काही फार लहान नव्हती, खूपच मोठी होती मी म्हणेन. पण ही पुरस्काराची रक्कम त्यांनी राष्ट्रीय सुरक्षा निधीला दिली. त्यांनी असं म्हटलं त्यावेळेला की माझ्यापेक्षा त्या सीमेवरच्या सैनिकांना ह्या पैशांची जास्त गरज आहे, त्यामुळे मी हे तिथे डोनेट करतो. त्यामुळे त्यावरून आपल्याला त्यांचं भारतीयत्व आणि ऍज अ इंडियन सिटीझन ते किती प्रगल्भ होते याची जाणीव होते. असाच एक प्रसंग की ते ISI मध्ये शिकवायला लागले होते. 1947 नंतर आपल्या देशामध्ये भरपूर दंगली झाल्या, खूप काही घडलं आणि त्यावेळेला ज्या दंगलीमध्ये जे जखमी होत होते लोक, एकदा वर्गात राव सर शिकवत होते आणि त्या दंगलीच्या बद्दल जे काही जखमी लोक झाले होता तेव्हा काही इंटरनेट नव्हतं आणि युट्यूबही नव्हतं आणि व्हॉट्सअपही नव्हतं, त्यामुळे ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दवंडी पिटली जात असे. तर ते दवंडी पिटणारी माणसं रस्त्यावरून ओरडत चालली होती की अशा अशा दंगलीमध्ये जखमी झालेत लोक आणि त्यांना रक्त पाहिजे, तर रक्तदात्यांची गरज आहे, लोकांनी आपणहून पुढे यावं. हे ऐकल्याबरोबर राव सरांनी क्लास बंद केला, विद्यार्थ्यांना सांगितलं की मी हे रक्तदान करायला चाललेलो आहे, आपण हे नंतर शिकू किंवा काय त्यांनी सांगितलं असेल. आणि ते ताबडतोब रक्तदान करण्यासाठी गेले. तिथे रांगेमध्ये उभे राहिले, 10 मिनिट उभं राहिल्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं तर त्यांचे सर्व विद्यार्थी रक्तदान करण्यासाठी तिथे रांगेत आलेले होते. तर एक शिक्षक म्हणून आणि एक भारतीय म्हणून, एक सच्चा भारतीय म्हणून या ठिकाणी आपल्याला त्यांची ओळख पटते. राव सरांनी निवृत्तीपर्यंत भारतातच काम केलेलं आहे. काही जणांचा असा म्हणजे समज आहे की ते इतकी वर्ष भारताच्या बाहेर राहिले त्यामुळे त्यांनी भारतासाठी काय केलं, तर असं अजिबात नाहीये. निवृत्तीपर्यंत ते भारतात राहिले
आणि पुढेही त्यांना पुढे काय घडलंय ह्याचा आपण थोडासा नंतर आढावा घेऊया, पण पुढेही त्यांना राहायचं होतं आणि भारतात राहून त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. अगदी गाव पातळीपासून आपल्याला सुधारणा घडवण्यासाठी गाव पातळीची माहिती पाहिजे, गाव पातळीपासूनचा डेटा आपल्याला मिळाला पाहिजे, त्यासाठी त्यांनी जिल्हा पातळीवर पंचायत पातळीवरती DSO सारख्या संस्था स्थापन केल्या. पुढे सेंट्रल लेव्हलवरती सेंट्रल स्टॅटिस्टिकल ऑर्गनायझेशन म्हणजे CSO, NSSO या सगळ्या संस्थांच्या जडणघडणीमध्ये, तसंच स्टेट स्टॅटिस्टिकल ब्युरोज वगैरे या सगळ्यांच्या जडणघडणीमध्ये राव सरांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी या संस्थांच्या उभारणीमध्ये खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे. इनिशिएटिव्ह घेऊन त्या संस्थांच्या सबलीकरणासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. राव सरांनी दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा आराखडा तयार करण्यात खूप मोठी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यावेळी त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या बरोबर काम केलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की ऑर्थोगोनल अरेज हा याचं हे जे काही संशोधन आहे हे सगळ्या जगासाठी फार मोठं ठरलेलं आहे आणि त्याला खूप अमेरिकन मंत्रा फॉर अमेरिकन स्टॅटिस्टिक्स, अ न्यू मंत्रा फॉर अमेरिकन इंडस्ट्री असं म्हटलं गेलेलं आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. मी मगाशी बोलताना जे काही तुम्हाला म्हटलं की संशोधन आणि कार्य त्यांचं पूर्ण त्यांनी भारतातच केलेलं आहे निवृत्तीपर्यंत आणि पुढे ते एका ह्याच्यासाठी एका कारणासाठी त्यांना भारताच्या बाहेर जावं लागलं, तर त्याबाबत आपण जेव्हा राव सरांकडे पाहतो तेव्हा वेगळा पर्स्पेक्टिव्ह त्यांचा आपल्या समोर येतो की राव सर ऍज अ फॅमिली मॅन, त्यांनी ज्या ज्या लोकांशी बोलले त्या सर्वांनी फॅमिली मॅन म्हणून त्यांचं खूप कौतुक केलेलं आहे की ते अगदी कुटुंबवत्सल गृहस्थ आहेत. त्यांच्या काय म्हणता येईल त्यांचे जे फॅमिली फ्रेंड पटनाईक जे CSOचे चेअरमन होते त्यांच्या मिसेसनाही मी भेटले तेव्हा त्याही म्हणाले की इज अ कम्प्लीट फॅमिली मॅन अँड ही वर्क्स इन द किचन आणि त्यांना वेगवेगळे पदार्थ करायला खूप आवडतं आणि ते लोकांना खाऊ घालायलाही खूप आवडतं. मी त्यांच्या भाचीला जेव्हा भेटले हैदराबादला तेव्हा त्याही असं म्हणाल्या की आमचे मामा आम्हाला लहानपणी चिक्की करून खायला घालत असत आणि त्यांना खूप आवडायचं आणि आम्हाला कधी म्हटलं चिक्की करून द्या की ते करून द्यायचे आम्हाला आणि वेगवेगळ्या डिशेस बनवणं लोकांना त्या खाऊ घालणं त्यांच्याकडे त्यांना एक म्हणजे काय अतिथी देवो भव अशा प्रकारचंही त्यांचं नेचर आहे. जे जे लोक भारतातून अमेरिकेत गेले त्यांना आपल्या घरी बोलावणं, कधी कधी त्यांना राहण्याची सोय नसेल तर तोपर्यंत आपल्या घरी ठेवून घेणं हाही अनुभव मला प्रोफेसर बी चंद्रा या IIT मधल्या एका महिलेने सांगितलं की मला ते घरी त्यांनी ठेवून घेतलं, मला घर पाहून दिलं, माझ्या घरी येऊन पडदे लावण्यापर्यंत त्यांनी सगळी कामं माझ्यासाठी केली आणि माझ्या करिअरमध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. तर अशा प्रकारचं एक टचिंग व्यक्तिमत्व, अशा प्रकारचं एक अकोमोडेटिव्ह व्यक्तिमत्व राव सरांचं ऍज अ म्हणजे कुटुंबवत्सल व्यक्तिमत्व राव सरांचं आहे. तर असाच प्रसंग त्यांच्या रिटायरमेंट नंतर एक घडला की त्यांना पिट्सबर्ग विद्यापीठामध्ये व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून बोलावलं होतं. त्यावेळेला त्यांचं व्याख्यान झालं पिट्सबर्ग विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट ऑफ स्टॅटिस्टिक्स मध्ये. त्यावेळेला त्या सायन्सचे जे डीन होते ते आले होते आणि त्यांना त्या व्याख्यान इतकं आवडलं की दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी त्यांनी स्वतः गेले आणि त्यांना त्यांनी ते म्हणाले की तुम्ही इथे रेग्युलर प्रोफेसर म्हणून जॉईन व्हा. यापूर्वीही अशा अनेक संधी त्यांना आलेल्या होत्या. 28व्या वर्षी ज्यांच्या नावावर 40 पेपर्स जमा आहेत अगदी रेप्युटेड जर्नल्स मध्ये पब्लिश झालेले आणि ज्यांना अनेक सन्मानांनी पुरस्कृत केलेलं आहे, अशा व्यक्तीला बाहेरच्या देशामध्ये अपॉर्च्युनिटीज मिळाल्या नसतील असं अजिबातच नाही. पण प्रत्येक वेळी त्यांनी एक भारतीयत्व त्यांचं जपण्यासाठी त्या अपॉर्च्युनिटीज नाकारल्या. पण ह्यावेळी थोडीशी वेगळी परिस्थिती होती की त्यांचा मुलगा वीरेंद्र याला तिथे पिट्सबर्ग मध्ये ऍडमिशन मिळत होती, पण मग पैशाचा प्रश्न होता. तर सायन्सचे जे डीन होते पिट्सबर्ग विद्यापीठाचे ते म्हणाले की तुम्ही जर इथे आलात तर तुमच्या मुलाच्या ऍडमिशनचंही आम्ही बघू आणि त्याला पूर्ण फी माफ करू आम्ही. इथे त्यांच्यातला तो जो कुटुंबवत्सल पिता होता तो जागा झाला आणि मग त्यांनी पिट्सबर्गला जायचं ठरवलं.
मग डिस्टिंग्विश्ड सायंटिस्ट या कॅटेगरीमध्ये त्यांना ताबडतोब ग्रीन कार्डही मिळालं आणि मग पुढे त्यांचा अमेरिकेचा प्रवास सुरू झाला. तर इथे आपल्याला असं लक्षात येतं की एक त्यांच्यातला जो कुटुंबवत्सल पिता होता तो जागा झाला म्हणून ते तिथे गेले, अन्यथा आजही राव सर इथेच आपलं करिअर करत आपलं संशोधन करत राहिले असते. पण एका दृष्टीने तेही चांगलं झालं की त्यांनी त्यांना मोठमोठ्या सन्मानांनी पुरस्कृत केलं गेलं. अमेरिका आणि युरोपमधल्या सर्वोच्च सन्मानांनी त्यांना पुरस्कृत केलं गेलेलं आहे हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं असं वाटेल. प्रोफेसर राव एज अ टीचर हा विचार करताना आपल्याला मी त्यांच्या अनेक विद्यार्थ्यांना जे भेटले तर त्यातनं मिळालेली माहिती खूपच काय म्हणता येईल संस्मरणीय आहे आणि खूप वेगळीच आहे असं मला वाटतं. आपण सर्वजण संख्याशास्त्र शिकवतो किंवा शिकतो त्यावेळेला एक मी तरी म्हणायचं अभिमानाने की आम्हाला ना सर खूप मोठा फळा लागतो बरं का, आम्हाला छोटा फळा चालत नाही, म्हणून आमच्या विभागात मोठा फळा बसवून घेण्यासाठी मी छोट्या फळावर 2 वर्ष काम केलं खरं म्हणजे. तर अशा प्रकारची आपली एक असते. पण राव सर कधीही खडू आणि फळ्याचा वापर न करता विद्यार्थ्यांना शिकवत असत हे ऐकलं तर खूप आश्चर्य वाटलं मला तरी. आणि त्यांच्या ह्या शिकवण्यावर त्यांचे जे शिक्षक होते बोम्मी स्वामी म्हणून त्यांची छाप होती. तर विद्यार्थ्याला एका संकल्पनेपासून दुसऱ्या संकल्पनेपर्यंत घेऊन जाणं त्याच्यासाठी त्यांना कधीही खडू आणि फळ्याची गरज भासली नाही. त्यांनी विचार कसा विचार करायचा आणि पुढे आपलं समजून घ्यायचं हे विद्यार्थ्यांना शिकवलं, त्याचबरोबर विचार कसा करायचा आणि ते समजून कसं घ्यायचा वेगवेगळ्या संकल्पना आणि आपला अभ्यास कसा करायचा हे त्यांनी शिकवलं, जे की आपण खरं म्हणजे त्या शिक्षकाकडनं अपेक्षित करत असतो. आपण आपल्या विद्यार्थ्यांना एखादा थेरम शिकवतो तेव्हा त्या थेरमचं प्रूफ पर्यंत कसं पोहोचायचं हे आपण त्यांना शिकवणं अपेक्षित असतं आणि तसं ते राव सर करत होते. म्हणूनच आज त्यांचे विद्यार्थी त्यांना देव मानतात, देवता समान नाही. त्यांचे विद्यार्थी जे चेन्नईचे प्रसाद राव युनिट हेड आहेत ISI चे डॉक्टर प्रसाद राव ते असं म्हणतात की माझ्यासाठी देवा समान नाही आहेत, ते माझ्यासाठी देवच आहेत. आणि असंच मोर ऑर लेस याच प्रकारचं मत सगळ्या विद्यार्थ्यांचं आहे. त्यांच्या वर्गात बसणं अतिशय आनंददायी असायचं आणि आम्ही एखाद्या अकॅडमीत बसल्यासारखं बसायचो असं आम्हाला वाटायचं असं त्यांचे विद्यार्थी म्हणतात. त्यांचे विद्यार्थी असं म्हणतात की ते संख्याशास्त्रातल्या दुनियेतल्या जादुई दुनियेतल्या एक एक संकल्पना जसं एखादी जादू उलगडून दाखवावी अशाप्रमाणे ते आम्हाला उलगडून दाखवायचे असं अशा त्या भावना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या त्यांच्याबद्दल आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्या एखादे शिक्षक ते एक टास्क मास्टर सुद्धा होते. म्हणजे शिक्षकांनी उशिरा वर्गात जाणं त्यांना चालत नसे. एखादे शिक्षक जर वर्गात उशिरा आले तर ते त्या वर्गात जायचे विद्यार्थ्यांना विचारायचे की कोणाचा तास आहे, मग ते विद्यार्थ्यांनी सांगितलं अमुक अमुकचा तास आहे तर ते म्हणायचे काय शिकवतात ते. मग फॉर एक्झाम्पल ते शिकवतायत बाबा प्रॉबॅबिलिटी थिअरी, तर ते शिक्षक जिथून तिथे जिथे थांबले असतील तिथून पुढे राव सर त्यांना शिकवायला लागायचे. जनरली आपण काय करतो की आपण दुसऱ्याच्या वर्गात गेलो तर आपला जो अभ्यासक्रम असतो तो आपण शिकवतो. त्या व्यक्तीचा अभ्यासक्रम कुठल्याही तयारी विना त्यांनी जिथून संपवलं त्याच्या पुढे सुरू करणं ही गोष्ट खरंच फार मोठी आहे असं मला वाटतं. ऍज अ टीचर मला खूप ती मोठी वाटते. आणि तसं ते राव सर करायचे आणि त्यावेळी उशिरा आलेल्या शिक्षकांना बाहेर थांबावं लागत असे. हा अशा प्रकारचा एक प्रसंग परवाच्या मीटिंगमध्ये विमल रॉय यांनी सुद्धा शेअर केला. विद्यार्थी आणि संशोधन हे त्यांच्यासाठी खूप मोठे महत्वाचे दोन अंग होती असं मला या ठिकाणी या पूर्ण प्रोजेक्टच्या दरम्यान अनुभवाला आलं. त्यांचे एक विद्यार्थी होते ज्यावेळेला ते अमेरिकेत शिकवत होते वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये, तर अमेरिकेत जी क्रेडिट सिस्टम आहे पूर्वीपासून त्यामध्ये BA चा विद्यार्थी, सायकॉलॉजीचा विद्यार्थी, इकॉनॉमिक्सचा, ज्योग्राफीचे सगळे विद्यार्थी स्टॅटिस्टिक्स घेऊ शकतात. तर असाच एक सायकॉलॉजीचा विद्यार्थी त्यांच्या वर्गात होता आणि रॉयल स्टॅटिस्टिकल सोसायटीच्या एका प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी ह्या विद्यार्थ्याला प्रेझेंटेशन द्यायला सांगितलं. त्यांनी असं म्हटलंय की मी इतका घाबरलो होतो की मला कसं देणार, मी सगळ्या स्टॅटिस्टिशियन समोर मी सायकॉलॉजीचा विद्यार्थी माझं प्रेझेंटेशन कसं देऊ शकेन असं मी त्यांना म्हटलं. पण राव सरांना माझ्यावर विश्वास होता आणि त्या विश्वासालाच त्यांनी एक प्रकारचं आव्हान दिलं आणि माझ्याकडून इतकी चांगली तयारी करून घेतली की तो सायकॉलॉजीचा पोस्ट ग्रॅज्युएशनचा विद्यार्थी त्यांनी रॉयल स्टॅटिस्टिक्स सोसायटीमध्ये हा त्याचा
जो काही आर्टिकल होतं ते प्रेझेंट केलं. अशा प्रकारे विद्यार्थ्यांना पुढे नेणारे, विद्यार्थ्यांच्या बरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये असणारे हे राव सर, त्यांच्याकडे आपण ऍज अ टीचर असं आपण पाहायला पाहिजे असं मला वाटतं. राव सर कसे निगर्वी होते आणि कसे खरे हाडाचे शिक्षक होते याचं आणखी एक छोटस उदाहरण मला इथे द्यायला आवडेल. ती सूर्यवंश नावाची एक विद्यार्थिनी होती आणि ते असं म्हणाले, ती विद्यार्थिनी खूप हुशार होती, मेहनती होती. त्या तिच्याकडे पाहिल्यानंतर राव सरांना असं वाटलं की खूप चांगली मुलगी आहे आणि त्यांनी असं त्या विद्यार्थिनीला स्वतः जाऊन विचारलं की वुड यू लाईक टू वर्क अंडर मी. असं विद्यार्थिनीला कोणी विचारेल असं मला वाटत नाही. एवढ्या मोठ्या पदावर असणारी एखादी व्यक्ती, एवढी मोठी रिसर्चर, ती एका विद्यार्थिनीला रिक्वेस्ट करते की तू माझ्याकडे येऊन का, माझ्याकडे काम करशील का, माझ्या अंडर काम करशील का. तर ही एक खूप महत्वाची आणि मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. राव सरांनी स्वतः तर 45 विद्यार्थी तयार केले PhD चे आणि इन टर्न त्यांच्या त्या 45 विद्यार्थ्यांनी पुढे आणखी काम करून 400 विद्यार्थ्यांना तयार केलं. म्हणून तेही एक त्यांचं मोठं काम आहे ऍज अ रिसर्चर आणि ऍज अ टीचर, की त्यांनी एक 400 विद्यार्थ्यांची इंटरनॅशनल टीम तयार केली संख्याशास्त्राच्या संशोधनासाठी असं मला वाटतं. राव सर, प्रोफेसर राव अँड स्टॅटिस्टिकल रिझनिंग, हे त्यांचं वेगळंच व्यक्तिमत्व आहे असं मला वाटतं. आपण त्यांनी संख्याशास्त्रामध्ये थेरॉटिकल स्टॅटिस्टिक्स मध्ये फंडामेंटल रिसर्च तर केलंच आहे, पण अप्लाइड स्टॅटिस्टिक्स मध्ये त्यांनी खूप महत्व दिलेलं आहे आणि इतर विषयामध्ये संख्याशास्त्राच्या उपयोगितेबद्दल त्यांनी खूप काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी इकॉनॉमिक्स मध्ये कसा उपयोग करता येईल, त्यांनी इंडियन इकॉनॉमेट्रिक सोसायटी पण त्यांनी त्याची स्थापना केली आणि ते त्याचे अध्यक्ष राहिलेले आहेत. सायकोलॉजीमध्ये या विषयाचा कसा उपयोग करता येईल, त्यांचा आत्ता त्यांचं ऑर्थोगोनल अॅरेचं जे संशोधन आहे ते आत्ताच्या कोडिंगमध्ये सुद्धा उपयुक्त आहे. इंडस्ट्रीमध्ये त्याचा कसा वापर करता येईल, या सगळ्या गोष्टींचं त्यांनी महत्व जाणलं होतं आणि त्यात त्यांनी काम केलं होतं. ऍज अ रिसर्चर, ऍज अ फंडामेंटल रिसर्चर, आणि तिथे त्यांनी स्टॅटिस्टिकल रिझनिंगवर त्यांनी नेहमी जोर दिलेला आहे. आणि बेसिक कन्सेप्ट जे आहेत संख्याशास्त्रातले, त्यांनी असं म्हटलंय की तुम्ही डेटा कलेक्शन महत्वाचं आहेच, पण त्या संख्यांशी तुम्ही बोला, त्या संख्यांमधल्या चुका शोधून काढा आणि स्क्रुटिनी करा. ह्याला तर महालनोबिस असो किंवा कितीही मोठे मोठे संख्याशास्त्रज्ञ असो, सर्वांनी खूप महत्व दिलंय की स्क्रुटिनी करा, कारण आपलं पूर्ण संशोधन हे त्या डेटावर अवलंबून आहे. त्या तो डेटा परफेक्ट आहे की नाही यासाठी स्क्रुटिनी फार महत्वाची आहे. आणि छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत त्यांचा, त्या संकल्पनांचा विचार करा. म्हणजे त्यांनी पहिलं त्यांचं जे संशोधन होतं रॉयल स्टॅटिस्टिक्स सोसायटीमध्ये केलेलं, ते त्यावेळेला त्यांनी ग्राफ्स मधून त्यांचं प्रेझेंटेशन दिलं होतं, ग्राफ्सच्या माध्यमातून, आणि ते खूप त्या लोकांनी अप्रिशिएट केलं होतं. तर ग्राफ्स आपण तर वर्गात बरेचदा शिकवतही नाही मला असं वाटतं विद्यार्थ्यांना. तो सिलॅबसमध्ये इन्कॉर्पोरेट तो पोर्शन करण्यासाठी मी फार आमच्या इथे झगडा केला होता. किंवा प्रोजेक्ट आपण विद्यार्थ्यांना हे केलं पाहिजे, प्रोजेक्ट दिलं पाहिजे, यासाठी सुद्धा मी खूप इन्सिस्ट केलं होतं. काही लोकांनी त्याला विरोध केला होता, पण शेवटी आम्ही ते प्रोजेक्ट इन्कॉर्पोरेट करू शकलो. आणि आता आपण बघतोय की नवीन जी काही नॅशनल एज्युकेशन सिस्टीम आलेली आहे तिथे त्यांनी शाळेपासूनच प्रोजेक्ट इंट्रोड्यूस केलेली आहेत. तर या प्रोजेक्टचं खूप महत्व आहे. आणि स्टॅटिस्टिकल रिझनिंग किंवा क्वांटिटेटिव्ह थिंकिंगला राव सरांनी खूप महत्व दिलेलं आहे आणि ते त्यांनी डेव्हलप करण्यासाठी शाळेपासून संख्याशास्त्र इंट्रोड्यूस करा असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्या संदर्भातला एक किस्सा कदाचित आपल्यापैकी काही लोकांना माहीत असेल तर तोही मला आपल्याशी शेअर करायला आवडेल. 1947 नंतर ज्या दंगली झाल्या त्यावेळेला लोक खूप घाबरलेले होते, दोन्ही बाजूचे लोक घाबरलेले होते. त्यामुळे काही लोक लाल किल्ल्यात लपून बसले आणि काही मशिदीमध्ये लपून बसले. ते इतके घाबरले होते की आत ते कुणालाच येऊ देत नव्हते. त्यामुळे आत किती माणसं आहेत हे कुणाला माहीत नव्हतं आणि त्यांच्या जेवणाची वगैरे जबाबदारी सगळी सरकारकडे होती. त्यामुळे सरकार त्यांना जेवण पाठवत असे त्यासाठी त्यांनी जे काही कॉन्ट्रॅक्टर्स नेमले होते त्या कॉन्ट्रॅक्टर्स ते जेवण पाठवायचे आणि हे भरमसाठ बिल सरकारकडे सबमिट करायचे. तेव्हा तरी हे लक्षात आलं की हे लोक काहीतरी गडबड करतायत, पण मग आत किती माणसं आहेत हे माहिती नाहीये, ते कसं शोधायचं? मग त्याच्यासाठी माहिती काहीच नाही ना, ते लोक आत येऊ देत नाहीत कोणाला बाकीच्या लोकांना. आणि
आज जाऊन आपण माणसं मोजू शकत नाही आणि आपल्याकडे तर कुठलाच डेटा नाहीये. यावेळेला स्टॅटिस्टिकल रिझनिंग किंवा क्वांटिटेटिव्ह थिंकिंग कसं कामाला आलं त्या संबंधीचा हा एक अनुभव किंवा किस्सा आहे असं मी म्हणेन. तर त्यावेळेला असं केलं की त्यांनी स्टॅटिस्टिशियनला बोलावलं. ऍक्च्युली स्टॅटिस्टिशियन असं काही त्यावेळेला म्हणजे आज जे स्टॅटिस्टिशियन्स आहेत जे रिसर्च करतात वेगवेगळ्या संकल्पनांचा वापर करतात त्यांना स्टॅटिस्टिशियन आपण म्हणतो. तसं नव्हतं. स्टॅटिस्टिशियन इज द वन हू काउंट्स. काउंटिंग करणारा म्हणजे स्टॅटिस्टिशियन. तर तशा एका व्यक्तीला तशा व्यक्तींना बोलावलं गेलं नंतर तर त्यांनी काय केलं किंवा त्यांनी काय कसा विचार केला किंवा त्यांच्या बरोबर काम करणाऱ्या इतर लोकांनी कसा विचार केला. तर त्यांच्याकडे फक्त रिसिप्ट्स होत्या. जे काही धान्य त्यांनी आत पोहोचवलं किंवा जे काही काम केलं असेल जे काही जेवण दिलं असेल कॉन्ट्रॅक्टर्सनी त्याबद्दलच्या नोंदी त्यांच्याकडे होत्या. रिसिप्ट्स होत्या. त्या रिसिप्ट्स त्यांनी या लोकांना दिल्या आणि मग त्यांनी असं केलं की तांदूळ त्यांनी टोटल दिलेला तांदूळ आणि माणसाची गरज दर दिवशी माणसाला 400 ग्रॅम 200 ग्रॅम तांदूळ लागतो 100 ग्रॅम तांदूळ लागतो तर तो त्याचं एक गुणोत्तर काढलं. डाळ किती डाळ कन्झ्युम झाली आणि प्रत्येक दिवशी माणसाला किती डाळीचं कन्झम्पशन 50 ग्रॅम 60 ग्रॅम लागते. तसंच मीठ प्रत्येक दिवशी माणसाला किती मीठ लागतं आणि एकूण मिठाचा किती वापर झाला याची गुणोत्तर काढली आणि आपल्याला लक्षात येईल की ही तिन्ही गुणोत्तर समान असणं अपेक्षित होतं. पण तांदुळातून जी माणसांची फिगर मिळाली ती सर्वात जास्त होती कारण त्या तांदूळ खूप महाग होता त्यावेळेला. मग मिठाचं गुणोत्तर हे बरोबर धरून माणसांचा जो आकडा अंदाज त्याचा अंदाज वर्तवला गेला तो अंदाज अगदी बरोबर निघाला. त्याप्रमाणे काढलेली माणसांची संख्या बरोबर निघाली. हेच सूत्र हेच रिझनिंग दुसऱ्या मशिदीतल्या ठिकाणी पण वापरलं गेलं आणि दोन्ही ठिकाणी हे माणसांचा जो अंदाज वर्तवला गेला होता तो करेक्ट निघाला. त्यामुळे अशा काही गोष्टी अशा काही काय म्हणता येतील असे काही किस्से असे काही घडलेल्या घटनांचा राव सरांनी अनेक ठिकाणी उल्लेख केलेला आहे. त्यांच्या स्टॅटिस्टिक्स अँड ट्रूथ ह्या पुस्तकात उल्लेख केलेला आहे. तर या अशाच प्रकारचं स्टॅटिस्टिकल रिझनिंग किंवा थिंकिंग आपण आपल्या विद्यार्थ्यांमध्ये डेव्हलप केलं पाहिजे असं मला वाटतं. शेवटी सी आर राव सर ऍज अ मोटिवेटर. मोटिवेट त्यांनी अनेक लोकांना केलंय पण हा हे मी फक्त माझ्या संदर्भात बोलू इच्छिते की त्यांनी मला ह्या पुस्तक लिहिण्याच्या दरम्यान कसं मोटिवेट केलं. मी जसं म्हटलं सुरुवातीला की ते म्हणजे पहिल्यांदा मला भेटायची हिंमत झाली नाही पण नंतर दुसऱ्या दिवशी मी जेव्हा त्यांना भेटले तेव्हा त्यांनी संध्याकाळी एक मीटिंग होती एक पार्टी होती. माझा मी आणि माझे यजमान आम्ही दोघेही गेलो होतो श्रीलंकेला. आमचा काही विचार नव्हता त्या पार्टीला कारण ते न्यू इयरची पार्टी असेल म्हटलं आपण त्याच्यामध्ये फिट नाही बसणार. पण राव सर म्हणाले तुम्ही संध्याकाळी तिथे या दोघंही या म्हणून त्यांनी खास माझ्या यजमानांना त्याचं निमंत्रण दिलं आणि ते असं म्हणाले की तिथे आल्यावर आपण बोलू आणखी डिटेल. मग तिथे त्यांनी माझ्या मला काही कागदपत्र हँडओव्हर केली काही त्यांच्याबद्दलचे हँडआउट्स मला दिली आणि परत त्यांनी मला दुसऱ्या दिवशी ते जिथे थांबले होते तिथे मला बोलावलं. राव सरांच्या बरोबर नेहमी त्यांच्या पत्नी पण असायच्या त्याही होत्या. त्यांचाही एकंदर आमच्याशी बोलण्याचा अप्रोच अगदी डाऊन टू अर्थ होता. वास्तविक पाहता त्या सुद्धा खूप शिकलेल्या आणि शी वॉज ऑल्सो अ लर्नेड लेडी. पण तसंही त्यांच्या किंवा अशा एका जागतिक दर्जाच्या सायंटिस्टच्या त्या पत्नी आहे असा कुठलाही अभिनिवेश त्यांच्या वागण्यामध्ये नव्हता. तर त्यांनी आम्हाला तिथे बोलावलं. त्या ठिकाणी पण त्यांनी जे काही म्हणजे ज्या पद्धतीने ते माझ्याशी बोलले आमच्या दोघांशी बोलले त्यावरून मला पुढे लक्षात आलं की आंध्र युनिव्हर्सिटीचे जे हेड होते श्रीनिवास राव ते मला असं म्हणाले होते की ते तुम्हाला त्यांच्याशी संबंध प्रस्थापित करण्याची संधी देतात. किती तुम्ही छोटी व्यक्ती असला तरी तशी संधी देतात. ही इज व्हेरी अकोमोडेटिव्ह पर्सन. आणि त्याची मला वारंवार प्रत्येक वेळी त्याची प्रचिती येत गेली की मग परत आल्यानंतर मी त्यांना जे जे मेल्स केले मला कधी शंका आली कुठलं विचारायची असेल गोष्टी तर त्याला इतकं प्रॉम्प्टली उत्तर ते देत असत की मला कधी कधी माझी लाज वाटायची की अरे काल त्यांचा मेल आला आणि आज अजून मी त्यांना उत्तर दिलेलं नाहीये. आणि त्यातून मी सुद्धा खरं तर शिकले की आपण कसं प्रॉम्प्टली लोकांना उत्तर द्यायला पाहिजे. जे काय असेल हो असेल नाही असेल ते उत्तर आपण दिलं पाहिजे. तर ते पुस्तकात इन्कॉर्पोरेट करण्यासाठी एखादी माहिती त्यांना महत्वाची वाटली तर ते मला लगेच कळवायचे. मी त्यांना कधी फोन केला तर त्यांनी मला कधी उत्तर दिलं नाही असं कधी घडलं नाही. आणि इथे होते त्यावेळेला
त्यांच्याशी मी बोलले, त्यांची मुलाखत घेण्यासाठी मी जेव्हा गेले, म्हणजे त्यांची अपॉइंटमेंट घेऊन गेले होते मी, तर त्या दिवशी त्यांचं ऍक्च्युली बिट्स पिलानी हैदराबाद कॅम्पसमध्ये व्याख्यान होतं. आम्ही ज्या दिवशी पोहोचणार होतो त्या दिवशी, तर त्यांनी मला असं म्हटलं की तुम्ही पण तिथेच या, आपण तिथेच बोलू. पण मी सकाळी माझी गाडी 9 वाजता पोहोचणार होती आणि तिथून त्या कॅम्पसपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं, त्यामुळे मी म्हटलं की नाही सर, मी सी आर राव इन्स्टिट्यूटमध्येच येते. मग मी तिथे गेले आणि त्यांना यायला थोडा उशीर होता, तर त्यांचे 2 फोन येऊन गेले की त्या आल्या आहेत का, त्यांना बसायला सांगा. म्हणजे खूपच हे अनपेक्षित आहे आणि खूप वेगळं आहे असं मला वाटतं. इतकी आपण काळजी लोकांची करणं इतक्या मोठ्या लेवलला गेल्यानंतर ही खूप माझ्यासाठी मोठी गोष्ट होती. आणि ह्यातनच एक प्रकारचं मोटिवेशन मला सतत मिळत गेलं की नाही, आपण हे खूप चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, आपण खूप माहिती घेतली पाहिजे. तर राव सरांनी मला तिथे त्या दिवशी ते आले आणि आल्यानंतर ते मला पहिल्यांदा आम्हाला कॅन्टीन मध्ये घेऊन गेले. तर मी म्हटलं का बरं आपण आधी इंटरव्ह्यू घेऊ नंतर जेवण वगैरे करू, म्हणजे मला खूप ऑकवर्ड होत होतं ते सगळं. तर ते म्हणाले नाही नाही राव सर, तिथे त्यांनी काहीही खाल्लेलं नाहीये बिट्स पेनानीला हैदराबाद कॅम्पसमध्ये. आणि तिथे ते म्हणालेत की माझ्यासाठी तिथे अशा अशा औरंगाबादून एक बाई आलेल्या आहेत, तर मी त्यांच्याबरोबर जेवण करणार आहे. आणि मग आम्ही कॅन्टीनमध्ये पहिल्यांदा जेवण केलं आणि मग त्यांनी जवळपास 2-2.5 तास मला इंटरव्ह्यूसाठी दिले. त्यानंतर मी त्यांच्या पत्नीचा सुद्धा इंटरव्ह्यू घेतला. तर तो माझ्यासाठी एक लाईफ टाईम रिच एक्सपिरियन्स होता असं मला वाटतं. तो त्यांच्या ह्या त्यांच्या वागण्यातून मला तो मिळाला असं मला वाटतं. कदाचित ते जर त्यांनी थोडासा जर डिस्टन्स ठेवला असता तर मी इतकं पुढे जाण्याचं धैर्य दाखवलं नसतं असं मला वाटतं. त्यांच्यावर मी त्यांच्यावर पुस्तक लिहित होते याचा त्यांनाही खूप आनंद झाला होता, कारण आमचा इंटरव्ह्यू वगैरे झाल्यानंतर त्यांनी मला तिथे जी सी आर राव गॅलरी आहे तिथे घेऊन गेले. तिथे त्यांच्या संबंधीची सगळी माहिती दिली आहे. मला एक आपल्या सगळ्यांना सांगायला आवडेल की आपण सर्वांनी त्या गॅलरीला जरूर भेट द्यावी, सी आर राव इन्स्टिट्यूटला भेट द्यावी, आपल्या विद्यार्थ्यांना तिथे घेऊन जावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुद्धा एक प्रकारचं मोटिवेशन मिळेल. आणि तिथे एक प्रपोज म्युझियम आहे ज्यामध्ये संख्याशास्त्राबद्दलचं सगळं काही तुम्हाला मिळेल. आता जसं सी आर राव गॅलरीमध्ये फक्त सी आर राव सरांच्या संबंधित सगळ्या गोष्टी आहेत, तिथे त्यांची सगळी मेडल्स ठेवलेली आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना आपण कधी दाखवणार भटनागर अवॉर्ड हे कसं असतं हे आपल्याला दाखवायला पाहिजे. आपण विद्यार्थ्यांना पद्मविभूषण म्हणजे काय असतं, ते कसं असतं अवॉर्ड, ते कुणाला दिलं जातं, ही सगळी माहिती मी माझ्या पुस्तकामध्ये इन्कॉर्पोरेट केलेली आहे की विद्यार्थ्यांना कळावं की हे कुणाला मिळतं आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागतं. हा सगळा जो भाग आहे तो आणि ते कशा प्रकारचं असतं अवॉर्ड, ही सगळी माहिती माझ्या पुस्तकात मी देण्याचा प्रयत्न तर केलाच आहे. काही म्हणजे पुस्तकात ती फोटोज पण आहेत, पण तरी तुम्ही प्रत्यक्ष जाऊन ते सगळं पाहण्यातला एक वेगळाच आनंद आहे, त्यातला एक वेगळंच मोटिवेशन आहे. तर ती लायब्ररी मला त्यांनी, त्यांची गॅलरी मला त्यांनी दाखवली आणि माझी 2 पुस्तकं सुद्धा आता तिथे त्यांनी ती ठेवलेली आहे, त्याचा मला खूप जास्त आनंद आणि अभिमान आहे. तर त्यांनी त्यावेळेला लायब्ररीमध्ये आम्ही जात असताना त्यांना काही लोक भेटले, तर त्यांनी अगदी पाठीवर हात ठेवून असं त्यांना सांगितलं की शी इज रायटिंग अ बुक ऑन मी. तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा होता की मी जे काम करते त्याचा त्यांनाही खूप आनंद मिळतो आहे. ह्या हा आनंद आणि असं बरंच काही मला पुस्तक लिहिण्याच्या या प्रोजेक्टमधनं मिळालं. आजची ही तुमची भेट सुद्धा मला त्या पुस्तकाच्या माध्यमातूनच मिळाली असं म्हणायला हरकत नाही, कारण माझी आणि कोष्टी सरांची ओळखच त्यातनं झालेली आहे. त्यांना माझं पुस्तक कुठेतरी वाचायला मिळालं, मग त्यांनी मला फोन केला आणि तो एक संपर्क आमच्यामध्ये एस्टॅब्लिश झाला आणि त्या माध्यमातून आजचं वेबिनार आपण अटेंड करतोय सर्वजण. आणि त्याबद्दल मी कोष्टी सरांची विशेष आभारी आहे. तर आजची ही आपली भेट पण त्यातनंच घडलेली आहे. एक त्यामधूनच स्टॅटिस्टिक्स ऑलिम्पियाड सी आर राव संस्था घेत असते. 2016 पासून आम्ही ते आमच्या औरंगाबादला सुरुवात केली. त्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की पुण्याला पण सेंटर द्या, मुंबईला पण सेंटर द्या. मग आता मुंबई, पुणे, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी ते सुरू झालेलं आहे. तुम्हालाही जर ते सेंटर सुरू करायचं असेल तर जरूर आपण त्याची माहिती घ्या, किंवा त्यासाठी मला फोन केलात आपण तरी हरकत नाही, मला फोनवरती बोला. ते सेंटर तुम्हाला सुद्धा ते सेंटर मिळण्यासाठी आपण प्रयत्न करूया. एक अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की त्या सी आर राव संस्थेमार्फत घेतली जाणारी हे स्टॅटिस्टिक्स ऑलिम्पियाड हे
याच्यामधनं जे काही रिझल्ट्स आहेत किंवा सर्टिफिकेट दिले जातात ती फक्त खूप रेप्युटेड आहे, त्यामुळे पहिल्या 50 मुलांनाच ते सर्टिफिकेट देतात. मोठी मोठी बक्षिसं देतात 3 विद्यार्थ्यांना. आजकाल जे आपण इतर ठिकाणी पाहतो की सर्वांना पार्टिसिपेशनचं सर्टिफिकेट दिलं जातं, तसं अजूनपर्यंत तरी ते करत नाहीयेत. तर त्या 50 मध्ये दरवर्षी औरंगाबादमधनं एक तरी कॅन्डिडेट राहिलेला आहे. याचाही मला खूप अभिमान आहे. वास्तविक पाहता संख्याशास्त्र हा विषय आमच्या इथे फक्त 2 कॉलेजला आहे, पण तरी सुद्धा विद्यार्थी मोठ्या संख्येने ह्या परीक्षेला बसतात. दरवर्षी 60-70 विद्यार्थी बसतायत. आपणही कमी विद्यार्थ्यांपासून सुरुवात करायलाही हरकत नाही. तसा काही आपला विचार असेल तर मला जरूर आपण कॉन्टॅक्ट करा, आपल्याला पण सेंटर मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू. आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्याची मला संधी जी मिळाली ती त्याबद्दल मी प्राचार्य एम के पाटील आणि कन्व्हेनर कोष्टी सर, वी कोष्टी सर या दोघांची पुन्हा एकदा आभार मानते. आपण सर्वांनी माझं हे मनोगत अगदी ऐकलं, मनापासून ऐकलं असेल अशी मी आशा करते आणि आपल्या सर्वांचेही धन्यवाद व्यक्त करते. पुन्हा एकदा राव सरांना हेल्दी आणि आनंदी, आरोग्यपूर्ण आणि आनंदी आयुष्याबद्दल शुभेच्छा देते आणि मी इथे थांबते. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. महेश काही प्रश्न आलेत का विचारा? आता एक प्रश्न असा आहे मॅडम, प्रश्न विचारला आहे दीपक चौधरी यांनी, ते म्हणतात की तुम्हाला पुस्तक लिहिण्याची प्रेरणा कशी मिळाली आणि तुम्ही राव सरांवरती पुस्तक लिहिण्याचं का ठरवलं? हॅलो, इथे सांगण्यासारखं ते आहे की नाही मला माहिती नाही. माझ्या पुस्तकात मी ते लिहिलेलं आहे. हा प्रश्न कुणी विचारला मला कळेल का? दीपक चौधरी म्हणून आहे त्यांनी हा प्रश्न. बरं, तर दीपक सर, ऍक्च्युली द आम्ही एक इथे काय म्हणता येईल एक सोशल इव्हेंट ऑर्गनाईज केला होता. तर त्या इव्हेंटच्या माध्यमातून आम्हाला काही विद्यार्थ्यांना पुस्तकं द्यायची होती. तर ती पुस्तकं घ्यायला मी राजहंसमध्ये गेले होते आणि राजहंसमध्ये जे देशपांडे म्हणून आहेत इथे औरंगाबादला, तर तिथे त्यांच्या त्या याच्यात एक कविता लावली होती आणि ती कविता वाचली मी आणि त्यांना विचारलं की बा तुम्ही कसं, म्हणजे कविता कुणाची आहे? तर ते म्हणाले माझीच आहे, छान लिहिली आहे. म्हटलं म्हणे तुम्ही काही लिहित नाही का? म्हटलं मी काय लिहिणार, माझा विषय स्टॅटिस्टिक्स आहे. नाही नाही लिहा ना म्हणे, तुम्ही एखादं पुस्तक लिहा. म्हटलं छे हो, मला काही असं लिहिता येत नाही, मी थोडेफार आर्टिकल्स लिहिलेली आहेत म्हटलं याच्यामध्ये पेपरमध्ये, पण त्या व्यतिरिक्त मी काही लिहिलेलं नाहीये. तर ते म्हणाले नाही, तुमच्या एखाद्या संख्याशास्त्रज्ञावर तुम्ही पुस्तक लिहा. मग तेव्हा मला एकदम स्ट्राईक झालं की त्याच्या पूर्वीच मला श्रीलंकेचं निमंत्रण आलं होतं इन्व्हायटेड स्पीकर म्हणून. पण त्या आधीच्या वर्षी 2010 मी UGC ग्रँट घेऊन ह्याला गेले होते ऑस्ट्रेलियाला पेपर प्रेझेंटेशनसाठी, त्यामुळे मला दुसऱ्या वर्षी मिळणार नव्हती. तर म्हटलं ग्रँट न घेण्यात काही पॉईंट आहे का म्हणून मी असा विचार करत होते. पण मग हे त्यांनी म्हटल्याबरोबर एकदम माझ्या डोक्यातली चक्र सुरू झाली की राव सर तिथे येणार आहेत, मग आपण पुस्तकासाठी त्यांच्याशी बोलू शकतो वगैरे वगैरे. आणि मग मी तिथे जायचं ठरवलं आणि अशा पद्धतीने मला ती प्रोजेक्ट घेण्याची प्रेरणा, प्रोजेक्ट मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं पण एक चांगला विषय मला मिळत नव्हता, तो मला ह्या माध्यमातून मिळाला आणि मग मी पुस्तक लिहायला घेतलं. तर असा एक तो छान गमतीदार अनुभव झाला. तर मला नेहमी वाटतं की मी त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही काय एक सोशल इव्हेंट ऑर्गनाईज केला, पण त्यातनं माझ्यासाठी झालेल्या उपलब्धी खूप मोठ्या आहेत. ती पण आजची पण एक उपलब्धी तुमच्याशी संवाद साधण्याची त्यातलीच आहे. धन्यवाद. थँक्यू मॅडम. मी पार्टिसिपंटला विनंती करतो की त्यांना जर काही प्रश्न विचारत असेल तर प्लीज तुम्ही चॅट बॉक्स मध्ये विचारू शकता. हा महेश, मी मॅडमशी जरा बोलायचं म्हणतो. बोला बोला. हा मॅडम, आपली व्याख्यान देण्याची जी काय पद्धत आहे ती अतिशय सुंदर, अतिशय योग्य अशी होती. आणि तुम्हाला जे काय सी आर राव यांच्याबद्दल जे अनुभव, आता जास्त वेळा तुम्ही भेटला असाल, परंतु आम्ही 2 प्रत्यक्ष त्यांना भेटलो, परंतु विशाखापट्टण येतं काय आमची प्रत्यक्ष सरांना बोलण्याची काही संधी मिळाली नव्हती. पण ज्या वेळेला मी US नॉर्थ कॅरोलिना स्टेट युनिव्हर्सिटी राले USA ज्यावेळेला भेट झाली, त्यावेळा पहिल्या दिवशी जे इंट्रोडक्शन
जास्त संध्याकाळी थोडंसं चहा पान असतं त्या वेळेला आमची तिथं प्रोफेसरांना पाहिल्या पाहिल्या आम्ही 5 जण होतो. त्याच्यामध्ये प्रोफेसर शिर्के, प्रो व्हाईस चान्सलर विद्यापीठाचे काशीद, प्रोफेसर काशीद, कलगोंडा, नलोडे आणि मी, अशी 5 जणांची टीम आमची शिवाजी युनिव्हर्सिटीमधून गेलो होतो. आणि त्यांना पाहिल्या पाहिल्या ते चहा घेत होते आणि आम्ही तिथं गेलो. चहा घेता घेता त्यांना विचारलं की मला आम्हाला तुम्हाला तुमच्याबरोबर फोटो घ्यायचा आहे. तर ते म्हणजे त्यावेळेला त्यांचं वय 91 वर्ष होतं, 2011 आम्ही गेलो होतो. तर त्यांनी माझ्या गळ्यामध्ये ते आयडेंटिटी कार्ड होतं ते बघितलं, स्वतः समोर बघून ते वाचलं त्यांनी. अँड यू आर कमिंग फ्रॉम इंडिया असा प्रश्न विचार. होय म्हणलं, आम्ही आलोय. किती जण आहात तुम्ही? आम्ही शिवाजी युनिव्हर्सिटी मधून 5 जण आहोत असं म्हणले. कोण कोण आहेत म्हणले, बोलवा त्यांना. आम्ही गेलो त्यांच्या बरोबर, सगळ्यांच्या बरोबर फोटो काढले. म्हणजे माझ्या बरोबर सेपरेट फोटो काढला, शिर्के सरांच्या बरोबर, काशी सरांच्या बरोबर, नलोडे सरांच्या बरोबर, कलगुंडा सरांच्या बरोबर. म्हणजे 91 वर्षे वय असताना, इतका मोठा संशोधक असताना, कुठलीही मनामध्ये म्हणजे खंत न बाळगता आमच्यासारख्या लोकांना त्यांनी अगदी पोज देऊन त्या ठिकाणी फोटो काढले. आणि ते फोटो आम्ही रोज माझ्या डीपीला मी ठेवतोय. याचं कारण की एवढ्या थोर माणसाबरोबर आपल्याला म्हणजे भेटायला मिळालं. आणि अतिशय म्हणजे त्यांनी विचारलं की कुठून आला, म्हणजे त्यानंतर इंडिया म्हटल्यानंतर मग कुठून आला, महाराष्ट्रातून, महाराष्ट्रातून मग कुठल्याही जिल्ह्यातून, सांगली, इथपर्यंत ते माहिती असं डिस्कस, चहा पेत पेत ह्या सगळ्या गोष्टी ते करत होते. तर हा खूप चांगला अनुभव जो तुम्हाला आला तसा तसाच आमच्यासारख्या जे व्यक्तीने सुद्धा तो तसाच अनुभव आला. तर सुदैवानं आपली उशिरा भेट झाली या ठिकाणी असं म्हणू आपण, कारण या अगोदर व्हायला हवी होती खरं म्हणजे, परंतु काही का असेना, परंतु त्यांच्या 100व्या बर्थडेच्या निमित्तानं आपली भेट झाली ही काही म्हणजे चांगली, खूप चांगली गोष्ट आहे. आणि अतिशय सुंदर व्याख्यान तुम्ही या ठिकाणी दिलं त्याबद्दल आमच्या महाविद्यालयाच्या वतीने मी निश्चितपणे तुमचा आभारी आहे. धन्यवाद मॅडम. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू. आणखी काही प्रश्न असेल तर विचारा. आहेत काय काही प्रश्न? हो मॅडम, ठीक आहे, विचारा. आणखीन एक प्रश्न आहे, प्रसाद शिंदे विचारतो की स्टॅटिस्टिक्स ऑलिम्पियड बद्दल थोडी माहिती देता येईल का? हो, ते ज्युनियर आणि सिनियर अशा दोन लेवलला घेतलं जातं. 8वी 9वी आणि 10वी, म्हणजे 9वी आणि 10वी पास मला वाटतं, किंवा 8वी 9वी 10वी पास असं काहीतरी आहे. थोडस मला बघावं लागेल, पण 8वी 9वी 10वी पास आणि 11वी 12वी पास. 11वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत ते सिनियर मध्ये येतात आणि 8वी 9वी 10वीचे ज्युनियर मध्ये येतात. ज्युनियर साठी एक वेगळं बक्षीस, वेगळी 3 बक्षीस आहेत आणि बक्षिसाची रक्कम पण 10,000, 8,000, 7,000, 5,000 अशा काहीतरी आहे. आणि त्या व्यतिरिक्त 20 किंवा 25 लोकांना मेरिट, सर्टिफिकेट ऑफ मेरिट दिलं जातं. आणि तुम्ही सेंटर जर मागितलं तर तुम्हाला पर स्टुडंट काहीतरी 5 रुपये वगैरे असे काहीतरी 50 रुपये देतात ते, आणि मिनिमम 5,000 रुपये देतात तुम्हाला परीक्षा कंडक्ट करण्यासाठी. तुम्ही जर जास्त त्यापेक्षा विद्यार्थी तुमच्याकडे आले तर त्या प्रमाणात तुम्हाला पैसे पण मिळतात. आणि त्यांचं, त्यांच्या एक व्यक्ती त्यांच्या इन्स्टिट्यूटची कोणीतरी येते आपल्याकडे आणि ती पेपर घेऊन येते त्या दिवशी सकाळी. आणि ते पेपर आपण विद्यार्थ्यांना द्यायचे, परीक्षा कंडक्ट करायची, आणि क्वेश्चन पेपर आणि आन्सर पेपर दोन्ही त्यांच्याकडनं परत घेऊन ते आपण हैदराबादला तो माणूस त्याच्या सोबतच घेऊन जातो. तर त्याचा असं सिलॅबस असं कुठे फारसं अव्हेलेबल नाहीये खरं म्हणजे, पण 8वी 9वी 10वीला जे सिलॅबस आहे किंवा 11वी 12वीला जे आहे त्या सिलॅबसवर बेस्ड ऑन आहेत ते प्रश्न. साधारणपणे सेंट्रल बोर्डाचं सिलॅबस रेफर केलं तर जास्त बरं असं आहे थोडं. आणि त्याचा हा आणखी एक गोष्ट त्यात सांगण्यासारखी की 29 जून नॅशनल स्टॅटिस्टिक्स डे जो आहे त्या दिवशी त्याच्या बक्षिसाचं वितरण सीआर राव इन्स्टिट्यूट मध्ये होत असतं. बक्षीस आणि त्याचे जे हे आहेत सर्टिफिकेट्स, तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ते तिथे बोलावतात आणि तिथे त्याचं वितरण होतं. आणि त्यावेळेला चांगले रिनाउंड लोक असतात, म्हणजे मोस्टली आरबीआयचे गव्हर्नर असतातच तिथे. माझ्या पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा 2018 आरबीआय गव्हर्नर रंगराजन यांच्या हाताने 29 जूनलाच झालेलं आहे. म्हणजे जरी ते मराठी पुस्तक होतं तरी पण त्याचं प्रकाशन तिथे त्यांनी करून दिलं होतं. मला एक मोठा इव्हेंट असतो तो सीआर राव इन्स्टिट्यूटचा, तर तिथे आपण जाणं हे पण एक आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. ओके मॅडम. मॅडम आणखी एक प्रश्न असा येतो, प्रश्न किंवा एन्क्वायरी अशी येते,
की तुम्ही जे लिहिलेलं पुस्तक आहे ते कुठे मिळेल, आणखी ऑनलाईन अमेझॉन किंवा कशावरती अशा ऑनलाईन आहे अवेलेबल? ते विद्या बुक्स म्हणून विद्या प्रकाशन, हा मी लिंक शेअर केली. ओके ओके, हा लिंक शेअर केली करते मी. ठीक आहे मॅडम, खूपच रिएक्शन आहेत चांगल्या, खूप छान लेक्चर झालं, खूप माहिती आम्हाला मिळाली, अशा प्रकारचे खूपच आहेत. पण मला वाटतं आपण याच्यापेक्षा जास्त काही प्रश्न घेऊ शकत नाही. आणि तसं काही वाटलंही कोणाला कधी तर ते मला फोन करून विचारू शकतात, असा काही प्रश्न नाहीये. संख्याशास्त्रासाठी काहीही असं आहे. ठीक आहे मॅडम, यानंतर तुम्ही तर आता पूर्ण राव सरांचा जीवनपटच आमच्यासमोर उभा केला होता. म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल जे आपल्याला पाहिल्यानंतर जितका इम्पॅक्ट होतो त्या पद्धतीचा इम्पॅक्ट तुम्ही आमच्यासमोर सादर केला होता, त्यामुळे प्रश्न थोडेसे कमी असतील असं मला वाटतं. यानंतर मी प्राध्यापक विजय कोष्टी सरांना विनंती करतो की त्यांनी शेवटचं आभाराचं गोड काम करावं. विजय कोष्टी सर. नमस्कार. उद्या 10 सप्टेंबर, उद्याचा दिवस संख्याशास्त्राच्या इतिहासातील एक सोनेरी दिवस, गणित आणि संख्याशास्त्राच्या इतिहासातील सर्वात चमकदार तारा पद्मविभूषण प्रोफेसर सी आर राव यांचा शतक महोत्सवी जन्मदिन, आणि याच दिनाचं औचित्य साधून पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय कवठे महांकाळने आयोजित केलेल्या या नॅशनल वेबिनारसाठी प्रमुख पाहुण्या आणि साधन व्यक्ती म्हणून शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय औरंगाबादच्या सेवानिवृत्त प्राचार्या कॅप्टन डॉक्टर कुमुद गोरे खेर्डेकर मॅडम यांनी प्रोफेसर राव सरांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची आपल्याला ओळख करून दिली. त्याबद्दल त्यांचे महाविद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं पाहिलं तर राव सरांचं संख्याशास्त्रातील योगदान असं 40-50 मिनिटांमध्ये बंदिस्त करणं हास्यास्पद आहे. एखाद्या महाकाव्याला एका लहानशा कवितेत बंदिस्त करण्यासारखं आहे. तथापि गोरे मॅडमनी राव सरांच्या जीवनातील सर्वसामान्यांना माहीत नसलेल्या काही घटना प्रसंग, मग तो लहानपणी शाळेतील व्याकरणाचे शिक्षक रागावल्याने एका रात्रीत व्याकरणाचं पुस्तक सर्व पाठ करून दुसऱ्या दिवशी आत्मविश्वासानं त्या शिक्षकांना मला कोणताही प्रश्न आता विचारा असं म्हणण्याचा प्रसंग असो, किंवा एकदा वर्गात शिकवत असताना रक्तदाते पाहिजेत अशी दौंडी ऐकल्याने शिक्षणाचं काम थांबवून हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्तदान करण्याचा प्रसंग असो, किंवा आपलं संशोधन दुसऱ्याच्या नावाने ओळखले गेले तरीही किंचितही नाराज न होता उलट विनोदी अंगाने त्याचा स्वीकार करण्याचा प्रसंग असो, तर या सर्व प्रसंगातून राव सरांच्या सारखं इतकं मोठं योगदान आंतरराष्ट्रीय स्तरावर असणारं नामांकित व्यक्तिमत्व, इतकं संयमित मितभाषी विनम्र सामाजिक बांधिलकी असणारं आहे याची साक्ष त्यांनी आपल्या व्याख्यानातून आपल्या सर्वांना पटवून दिली. व्याख्यानाची एकूणच भट्टी छान जमली. बालपणापासून ते त्यांना मिळालेल्या सन्माननीय पुरस्कारापर्यंतचा प्रवास मॅडमनी अगदी सोप्या आणि ओघवत्या भाषेमध्ये मांडल्याने तासाभराच्या व्याख्यानामध्ये कुठेही कंटाळा जाणवला नाही. त्याबद्दल मी पुन्हा एक वेळ गोरे मॅडम यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एम के पाटील, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, आणि यूट्यूबवर हे व्याख्यान ऐकणारे सर्व संख्याशास्त्रप्रेमी शिक्षक विद्यार्थी या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. वेबिनारच्या यशस्वी आयोजनाबद्दल प्रभारी प्राचार्य डॉक्टर एम के पाटील सर आणि
या वेबिनारच्या तांत्रिक बाबी सांभाळणारे आमच्या महाविद्यालयाचे तंत्रकुशल ग्रंथपाल महेश कांबळे सर यांचेही या ठिकाणी मी विशेष आभार मानतो. प्रोफेसर राव सर उद्या आपल्या आयुष्याचं शतक पूर्ण करीत आहेत आणि त्यांना या शतक महोत्सवी वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य निरोगी आरोग्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. हॅव अ नाईस डे. थँक्यू मॅडम. थँक्यू सर. सर्व पार्टिसिपंटना मी एक विनंती करतो की हा आपला पीव्हीपी कॉलेज या चॅनलला कृपया लाईक व सबस्क्राईब करा आणि हा वेबिनार संपला असं मी जाहीर करतो. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद. थँक्यू मॅडम.